नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक डॉक्टर वर्षा भोसले. तुम्हाला व्यावसायिक अर्थशास्त्र स्थूल म्हणजेच बिझनेस इकॉनॉमिक्स मॅक्रो या संदर्भात मी पुन्हा एकदा सांगते, प्राध्यापक डॉक्टर वर्षा भोसले. तुम्हाला द्वितीय सत्रात सिलॅबस आणि इंट्रोडक्शन थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर या प्रथम सत्रामध्ये आपण 1 ते 4 प्रकरणाचा अभ्यास केलेलाच आहे. तर द्वितीय सत्रामध्ये आपण 5 ते 8 म्हणजे एकूण 4 प्रकरणांचा आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या अभ्यासक्रमाविषयी थोडक्यात आपण माहिती किंवा या अभ्यासक्रमामध्ये कोणकोणते मुद्दे किंवा किती प्रकरणं आहेत हे आपण इथं थोडक्यात जाणून घेऊया. तर विद्यार्थ्यांनो, सिलॅबस आणि त्याचं इंट्रोडक्शन म्हणजे प्रत्येक प्रकरणाचं त्याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे आपल्याला अभ्यासक्रमासाठी दिलेले आहेत, तर याचा आपण थोडक्यात प्रकरणावाईज चर्चा करणार आहोत. तर पहिलं प्रकरण, सॉरी, 5वं प्रकरण म्हणजे आपण 1 ते 4 पाहिलेले आहेत पहिल्या सत्रामध्ये, आणि दुसऱ्या सत्रामध्ये आपण प्रकरण 5व्यापासून सुरुवात करणार आहोत ते प्रकरण 8पर्यंत आपल्याला अभ्यासक्रमासाठी दिलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, 5व्या प्रकरणाचं नाव असं आहे की चलनवाढ आणि चलनघट. तर याच्यामध्ये सब पॉईंट काय काय आहेत, तर या चलनघट म्हणजे चलनघट आणि चलनवाढ, चलनघट म्हणजे काय किंवा चलनवाढ म्हणजे काय, त्याचा अर्थ काय, त्याचे कारणे कोणकोणते आहेत आणि त्याचे परिणाम कोणकोणते आहेत हे आपण या चलनवाढ आणि चलनघटी म्हणजे चलनवाढीचं सेपरेट अर्थ, त्याची कारणे आणि परिणाम, आणि चलनघटीचं सुद्धा आपण सविस्तर अर्थ आणि कारणे आणि त्याचे परिणाम पाहणार आहोत. दुसरा मुद्दा असा आहे की मागणीजन्य आणि खर्चजन्य चलनवाढ. आता मागणीजन्य चलनवाढ म्हणजे काय किंवा खर्चजन्य चलनवाढ म्हणजे काय हे सुद्धा आपण इथं सविस्तर चर्चा करणार आहोत. तर पुढचा मुद्दा असा आहे की चलनवाढ कारक अंतर. तर विद्यार्थ्यांनो, याच्यामध्ये चलनवाढ कारक अंतर जे आहे ते चलनवाढ कारक अंतर म्हणजे काय किंवा चलनवाढ कारक अंतरात नेमकं काय स्पष्ट केलेलं आहे, त्यालाच आपण इन्फ्लेशनरी गॅप आणि हे चलनवाढ कारक अंतर कुणी म्हणजे मांडलेलं आहे, ही संकल्पना कुणाची आहे, किंवा या चलनवाढीलाच आपण अपेक्षित खर्चाचं जे काय आधिक्य आहे हे कशा पद्धतीनं म्हणतो, म्हणजे चलनवाढ कारक अंतराचं कोणत्या प्रकारचं सूत्र आहे हे सुद्धा आपण इथं पाहणार आहोत. पुढचा मुद्दा असा आहे की फिलिप्स वक्र. आता विद्यार्थ्यांनो, फिलिप्स वक्र म्हणजे काय किंवा फिलिप्स वक्र कशासाठी, कुणाच्या नावाखाली आपण म्हणतो किंवा फिलिप्स जो काही वक्र आहे तो फिलिप्स वक्र कशाच्या वाढीच्या दरावर किंवा कोणत्या बेकारीच्या म्हणजे पातळीचे जो काही संबंध आहे तो कशा पद्धतीचा दर्शवतो हे सुद्धा आपण इथं पाहणार आहोत. आणि फिलिप्स वक्रातून पुरवठ्याच्या बाजूचं अर्थशास्त्र कशा पद्धतीचं आहे हे सुद्धा आपण इथं पाहणार आहोत, म्हणजे सप्लाय साईड इकॉनॉमिक्स, म्हणजे त्याच्यामध्ये पुरवठ्याच्या बाजूची जी काय अर्थशास्त्र आहे ते अर्थशास्त्र अभ्यास करत असताना कोणकोणती उद्दिष्टे आहेत ते आपल्याला पाहावी लागणार आहेत. नंतर प्रकरण 5व्यातला शेवटचा मुद्दा, मंदीयुक्त चलनवाढ. तर विद्यार्थ्यांनो, ही मंदीयुक्त चलनवाढ म्हणजे काय, त्याचे कोणकोणत्या म्हणजे मंदीयुक्त चलनवाढीची कारणे आहेत, प्रतिकूल आहेत की अनुकूल आहेत हे आपण इथं या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. आता प्रकरण आपले हे 5वं झालेलं आहे, तर प्रकरण 6वं, तर या प्रकरण 6व्यामध्ये विद्यार्थ्यांनो व्यापार चक्राचा आपण अभ्यास करणार आहोत. तर व्यापार चक्र, आता व्यापार चक्र म्हणजे काय, म्हणजे मीनिंग ऑफ ट्रेड सायकल हे आपण इथं पाहणार आहोत. तर व्यापार चक्राचा अर्थ पाहणार आहोत, त्याचे कन्सेप्ट पाहणार आहोत आणि त्याची वैशिष्ट्यसुद्धा सविस्तर पाहणार आहोत. नंतर व्यापार चक्राच्या कोणकोणत्या अवस्था आहेत, फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज आणि थर्ड स्टेज, असे जे काय व्यापार चक्र म्हणजे ट्रेड सायकल आहे ते आपण तेजी, अपसरण आणि मंदी आणि पुनरुज्जीवन ह्या ज्या काय अवस्था आहेत ह्या अवस्था आपण आकृतीच्या अनुषंगाने पाहणारच आहोत. म्हणजे व्यापार चक्राचं जे काय नियंत्रण आहे, पुढचा मुद्दा
व्यापार चक्राचं नियंत्रण हे कशा पद्धतीने केलं जातं आणि त्याच्यामध्ये चलनविषयक धोरण आणि राजकीय धोरणावर कशा पद्धतीचे उपाय योजले जातात हे उपायसुद्धा आपण इथं पाहणार आहोत. म्हणजे कंट्रोल ऑफ ट्रेड सायकल, मॉनिटरी आणि फिस्कल मेजर्स हे आपण इथं या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, हे झालं आपलं प्रकरण सहावं. आता प्रकरण सातव्यामध्ये उत्पादन आणि रोजगाराचे सिद्धांत, म्हणजे उत्पादन आणि रोजगाराचे सिद्धांत कोणकोणते आहेत, तर त्याच्यामध्ये पहिला सिद्धांत आपण अभ्यासासाठी पाहणार आहोत. उत्पादन आणि रोजगाराच्या सिद्धांतात पहिला सिद्धांत हा सनातनवादीचा, म्हणजे रोजगाराचा सनातनवादीचा सिद्धांत. त्याच्यामध्ये हे जे काही शास्त्रज्ञ आहेत, से, पिगो आणि फिशर, ह्या तीन शास्त्रज्ञांनी कोणकोणते सिद्धांत मांडले याचा आपण इथं काय करणार आहोत, सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि ती तो सिद्धांत म्हणजे कशा पद्धतीनं मांडला आणि त्याचा मुख्य हेतू काय, किंवा समाजामध्ये कशा त्याचा वापर केला जातो, नंतर आकृतीद्वारे आपण कशा पद्धतीनं त्याचं स्पष्टीकरण करणार आहोत, हे सुद्धा आपण म्हणजे से, पिगो आणि फिशर हे जे काय आपल्याला अभ्यासक्रमासाठी शास्त्रज्ञ दिले आहेत आणि त्या शास्त्रज्ञाच्या अनुषंगाने त्यांनी जे काय सिद्धांत मांडलेले आहेत, कशावर, रोजगाराच्या सनातनी वादावर जे काय सिद्धांत मांडलेले आहेत, ते सिद्धांत आपण या सातव्या प्रकरणामध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि या सनातनवादी, पुढचा मुद्दा काय की या सनातनवादी सिद्धांतावरील ज्या टीका आहे, टीका कोणी केलेली आहे, केन्सनं. तर या केन्सनं टीका कशा पद्धतीनं केली हे सुद्धा आपण इथं काय करणार आहोत, पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, पुढचा मुद्दा असा आहे की रोजगाराचा सिद्धांत, तर रोजगाराचा सिद्धांतसुद्धा आपण कुणी मांडला, किंवा रोजगाराचा सिद्धांत मांडण्याचं प्रमुख हेतू काय, त्याची गृहिते काय, त्याचं टीकात्मक परीक्षण काय, हे सुद्धा आपण इथं या सातव्या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. पुढचं प्रकरण असं आहे की आठवं, तर त्या आठव्या प्रकरणात विद्यार्थ्यांना आपण पब्लिक फायनान्स, म्हणजे सार्वजनिक आयव्यय, किंवा आपण त्याला सार्वजनिक वित्त असं संबोधतो. तर या सार्वजनिक आयव्यय किंवा सार्वजनिक वित्तामध्ये, म्हणजेच आपण इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतो, पब्लिक फायनान्स, तर याचा अभ्यासामध्ये आपण पहिल्यांदा सार्वजनिक अर्थ म्हणजे काय समजून घेणार आहोत, त्याची व्याप्ती काय, त्याचं स्वरूप काय, हे सुद्धा आपण इथं या आठव्या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. नंतर पब्लिक फायनान्समधनं, म्हणजे डॉक्टर डाल्टनचा दृष्टिकोन, म्हणजे महत्तम सामाजिक लाभाचं जे काही तत्व आहे, ते तत्वसुद्धा आपण इथं सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि डॉक्टर डाल्टनचा दृष्टिकोनसुद्धा आपण इथं पाहणार आहोत. नंतर पुढचा मुद्दा असा आहे की सार्वजनिक महसूल, त्यालाच आपण उत्पन्न असं म्हणतो, तर सार्वजनिक महसूल म्हणजे काय, म्हणजे सरकारकडून जे काही सार्वजनिक महसूल आपल्याला प्राप्त होतो, केंद्र शासनाला किंवा राज्यशास्त्रांना, याच्यामध्ये कशा पद्धतीने उत्पन्न गोळा केलं जातं, किंवा सार्वजनिक महसूल कशा पद्धतीनं गोळा केलं जातं, त्याच्या कोणकोणत्या बाबी आहेत, त्याच्या कोणकोणत्या इंडिकेटर्स आहेत गोळा करण्याचे, हे सुद्धा आपण इथं पाहणार आहोत. आणि त्याच्याचबरोबर सार्वजनिक उत्पन्नाबरोबर आपण खर्चाचासुद्धा इथं विचार करणार आहोत. तर सार्वजनिक खर्च आणि सार्वजनिक उत्पन्न म्हणजे काय, किंवा ते कशा पद्धतीनं गोळा केलं जातं, हे सुद्धा आपण इथं पाहणार आहोत. पुढचा मुद्दा असा आहे की कराचे प्रकार. आता कराचे प्रकारसुद्धा म्हणजे आपण इथं पाहणार आहोत. प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष अशा पद्धतीचे कर हे तुम्हाला माहीतच आहेत, तर अशा पद्धतीचे आणखी कराचे कोणकोणते प्रकार आहेत, हे सुद्धा आपण इथं पाहणार आहोत. आता पुढचा मुद्दा असा आहे की कर आकारणीची तत्त्वे. तर आपल्या या प्रकरणामध्ये कर आकारणीचे जे काही तत्त्व आहेत, ते तत्त्वांचा सुद्धा आपण इथं अभ्यास करणार आहोत. म्हणजे ॲडम स्मिथनं कोणकोणत्या कर आकारणीचे तत्त्व मांडलेले आहेत, ते सुद्धा आपण इथं काय करणार आहोत, सविस्तर चर्चा करणार आहोत. नंतर कर आकारणीचे परिणाम. आता कर आकारल्यानंतर समाजाला कोणकोणत्या समस्यांना किंवा कोणकोणत्या प्रतिकूल आणि अनुकूल परिस्थितीला सामोरे जावे लागते, हे सुद्धा आपण या कर आकारणीच्या परिणामावरून लक्षात येतं. म्हणजे कर आकारणीचं परिणाम कशा पद्धतीनं आपल्याला
समाजामध्ये म्हणजे करव्यवस्थेचे जे काय उत्पादन आहे किंवा विभाजन आहे किंवा आर्थिक व्यवहाराच्या पातळीवर जो काय परिणाम घडून येतो तो आपण इथं या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. म्हणजे कराचं उत्पादनावर परिणाम होतो तसं कराच्या उत्पन्नाच्या वाटणीवर सुद्धा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परिणाम होतात. म्हणजे साधन सामग्रीच्या वाटणीवर सुद्धा काय होतो, करांचा परिणाम होतो. आणि हे करांचे परिणाम कशा पद्धतीने होतात हे आपण विविध घटकांद्वारे आपण पाहणार आहोत. तर हे आपण या 8व्या प्रकरणामध्ये कर आकारण्याचे परिणामसुद्धा सविस्तर पाहणार आहोत. आणि पुढचा आणि शेवटचा मुद्दा असा आहे की वाढत्या सार्वजनिक खर्चाची कारणे. तर विद्यार्थ्यांनो, वाढत्या सार्वजनिक खर्चाची जी काही कारणे आहेत, हे कारणे म्हणजे बघा, अलीकडच्या काळात सरकारच्या ज्या काही कार्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि देशाच्या आर्थिक विकासामध्ये सरकारची जी काही भूमिका आहे ती भूमिका आपल्याला महत्त्वाची आहे. म्हणजे देशातील लोकांना चांगल्या प्रकारच्या राहणीमानाची पातळी मिळवून देण्याचा जो काही सरकारचा दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन काय आहे, प्रयत्नशील आहे. म्हणजे विकास योजनावर आणि दारिद्र्य आणि बेकारी दूर करण्यासाठीचा ज्या काही योजना आहेत त्या सरकार मोठ्या प्रमाणात काय करतात, खर्च करत असतात. मग ह्याच्यामुळं काय होतं की सरकारकडून म्हणजेच सरकार म्हणजेच काय की केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे स्थानिक सरकार यांच्याकडून केला जाणारा जो काही खर्च आहे तो सार्वजनिक खर्च असं आपण म्हणतो. म्हणजे सार्वजनिक खर्चाच्या माध्यमातून सामूहिक गरजांची पूर्तता केली जाते आणि याच्यामुळं काय होतं, सार्वजनिक खर्चांची कारणं ही तयार होतात. म्हणजे जगातील सर्वच देशामध्ये सार्वजनिक खर्चामध्ये वाढ झालेली आहे आणि सार्वजनिक खर्चामध्ये आधुनिक काळामध्ये मोठ्या प्रमाणात जी काही वाढ आहे ती वाढ होण्याची कारणे आपल्याला जबाबदार आहेत. म्हणजे भारतातसुद्धा नियोजन काळामध्ये सार्वजनिक खर्चात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि भारतात सार्वजनिक खर्चामध्ये वाढ होण्यास जबाबदार असणारी जी काही कारणे आहेत ती कारणे आपण वेगवेगळ्या घटकांनुसार सार्वजनिक खर्चात कशा पद्धतीनं वाढ होणे झाली किंवा त्याची कारणे काय आहेत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीनं आपण पाहणार आहोत. म्हणजेच उदाहरण सांगायचं म्हणजे की संरक्षण खर्च, कल्याणकारी खर्च किंवा लोकसंख्या वाढ, वाढते शहरीकरण, आर्थिक स्थैर्य इत्यादी जी काही वाढते सार्वजनिक खर्च आहेत ती खर्चाची जी काही कारणे आहेत ही आपण इथं या 8व्या प्रकरणामध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथंच थांबूया. थँक्यू सो मच. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण 5व्या प्रकरणाचं सविस्तर अभ्यास करण्यास सुरुवात करूया. सो थँक्यू व्हेरी मच.